हे रूअफजा सरबतसाठी आहे ना, हे सर्व साहित्य आहे. हे रूअफजा सरबतची बाटली आहे, 130ला भेटते ही. आता मी रूअफजा सरबत बनवते आहे. त्याच्यासाठी हे रूअफजा सरबत बनवण्यासाठी आहे ना, हे मी 6 चमचा घेतले आहे. म्हणजे हा चहाचा चमचा आहे ना, हा असा 1 चमचा भरून असे 6 चमचा घेतले आहेत. आणि हा 1 लिंबू आहे ना, हे 1 लिंबू कापून, म्हणजे आपले 6 चमच्यामध्ये आहे ना, अर्धा लिंबू घ्यायचा. 1 चमचा लिंबूचा रस घ्यायचा. आणि त्याच्यासाठी हे 2 ग्लास पाणी, 2 काचेचे ग्लास पाणी. आणि हे 2 चमचे आहे ना पुदिना, ही पुदिन्याची पानं घेतली आहेत. हे आता मी कापते. अशी पुदिन्याची पानं आहेत ना, हातामध्ये अशी घट्ट घेऊन, जशी आपण भाजी कापतो ना तशी बारीक करायची जरा. आम्ही बर्फ बनवायला ठेवला होता फ्रीजमध्ये. अशा वाटीमध्ये पाणी ठेवला आणि ते आता हे बर्फ म्हणजे वितलायला आहे ना, ते वाटीमधून निघायला असं थोडं त्याच्यावर थंड पाणी असं घालायचं, म्हणजे तो जरा सैल होतो. ही साखर आहे आणि हे मीठ आहे. हे कसं आपल्याला चवीपुरतं वापरायचं आहे. आता मी बर्फ वितलेपर्यंत आहे ना, मी हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहे. हे पानं पुदिन्याची 2 चमचे आहेत. त्याच्यासाठी हा 1 चमचा लिंबूचा रस आहे. म्हणजे 6 चमचा पण हा ज्यूस घेतला ना, रूअफजा सरबत आपण 6 चमचा घेतले, तर त्याला 1 चमचा लिंबूचा रस घालायचा. तो घट्ट असल्यामुळे ना तो वाटीला चिपकतो. म्हणजे आपण डायरेक्ट असं घेऊ शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये चमच्यामधून. आता त्याच्यामध्ये आहे ना, हे 2 ग्लास पाणी ओतायचं. आता याला झाकण लावून आहे ना, मिक्सरला लावून घेते. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकूया. आणि आपल्याला गोड लागली ना तर आपण अशी थोडी जास्त टाकू शकता अशी. आता थोडंसं मीठ टाकायचं, कारण आहे ना ते मीठ आणि साखर नाही टाकली ना तर त्याला जरा सुद्धा काय चव लागत नाही. आता परत थोडं जरा मिक्सरला लावून घेते. हे बघा, मस्त मिक्सरला लावून घेतलंय, छान झालंय. आता याच्यामध्ये बर्फ टाकायचा, म्हणजे आईस टाकायचा आणि ते थंड थंड आपण मस्तपैकी प्यायचं. ह्याच्यामध्ये मी पाणी टाकला होता, म्हणजे बर्फ वितलायला पाहिजे म्हणून. त्याचा तो वाटीला चिपकलेला होता. हे बघा, छान निघालाय. असं वाटीमध्ये बर्फ बनवायला ठेवला ना फ्रीजरमध्ये की असं मस्त छान बनतो बघा. मस्त डिझाईन पण छान दिसते. आता मी ते तोडून त्याचे तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढा घ्यायचा. ह्याच्यामध्ये आता बर्फाचे खडे टाकले आणि असे जरा हलवून घ्यायचे. थोड्या मिनिटांनी आहे ना ग्लासात ओतून गाळून घ्यायचा आणि प्यायचा. अशी गाळणी घ्यायची आहे आणि असं भांडं आहे ना, म्हणजे ते गाळायचं का, ते पुदिन्याची पानं वाटलेली आहेत ना त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी ते घालायचं. असे आता मी 2 ग्लास भरते आणि तुम्हाला दाखवते. रूअफजा सरबत मस्त छान झालेला आहे. असा बनवा, प्यायला तरी चालतो. गरमीमध्ये थंडीमध्ये असं याचा चांगला उपयोग होतो. असं बनवून तुम्ही प्या. म्हणजे थकवा आला असेल, कमजोरी आहे तर हे सरबत तुम्ही बनवू शकता घरामध्ये. बाटली ठेवायची आणून आणि कधी पण बनवून प्यायचं.